आरव, बघ मी तंबोरा वाजवते. ऐकतोस का किती गोड आवाज आहे? हो आई, तो शांतसा वाटतो. मी हलका नाचू? अगदी बरोबर. हळूवार हालचाल कर. आता हा गडगडणारा आवाज ऐक. आहा, आता मी जोरात उडी मारतो. छान. प्रत्येक आवाजावर वेगळी हालचाल करायची आहे बरं का. आता वाऱ्याचा आवाज वाजवते. आहा, मी फुलासारखा हलतोय. मस्त. बघ तू आवाज ऐकून शरीराने कसं व्यक्त होतोयस. हेच तर आपलं आजचं गाणं आणि नृत्य आहे.